फाजुमा किचनमध्ये आपला स्वागत आहे. आज आपण घी रोस चिकन बनवणार आहे, तर चला मग सुरुवात करूया. घी रोस चिकन बनवण्यासाठी त्याआधी आपल्याला लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. घी रोस चिकन बनवण्यासाठी लागणारं साहित्य अशा प्रकारे आहे. 150 ग्राम चिकन, आलं लसूणची पेस्ट, हे सर्व खडा मसाला आहे. त्याच्यामध्ये आपण बडीशेप, जिरं, धनं, काळी मिरी आणि लवंग हे अर्धा अर्धा चमच घेतली आहे. हे मिरची, लाल मिरची आणि चिंच हे आपण अर्धा तास भिजवून ठेवलेलं होतं. घी घेणार आहे आपण अर्धा वाटी. आणि हे धनेपूड आहे, जिरेपूड आहे, हळद, लाल मसाला, मीठ आणि कढीपत्ता आणि उभे चिरून घेतलेले 2 कांदे. आता एक कढई घ्या, त्याच्यामध्ये आपण हे जे तूप घेतलं आहे ते घ्या. हे तुम्ही बघू शकता घी बऱ्यापैकी गरम झालं आहे. आता ह्याच्यात आपण आपलं चिकन टाकायचं. हे तुम्ही शिजवून, हे मी ॲक्च्युली कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे, 3 शिट्ट्या काढून शिजवलेलं आहे. तुम्ही असं कच्चं चिकन पण डायरेक्टली तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. हे तुम्ही बघू शकता हे आपलं आता चिकन चांगलं शिजत आहे. आपण हे ॲटलिस्ट 5-10 मिनटं तरी चांगलं रोस्ट करून घ्यायचं आहे. हे रोस्ट होईपर्यंत आपण एक मसाला बनवूया. आपण आता मिक्सरमध्ये मसाला बनवून घेणार आहे, त्यासाठी आपण हे मिरची आणि चिंच ह्याच्यात टाकून घ्या आणि नंतर जे खडे मसाले होते ते सर्व टाकून घ्या आणि हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता आपली ही पेस्ट रेडी झाली आहे. हे तुम्ही बघू शकता आपलं चिकन पण बऱ्यापैकी फ्राय झालं आहे. आता ह्याला गॅस बंद करा आणि एका बाउलमध्ये हे काढून घ्या. आता सेम कढई घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही तेल किंवा घी तुमच्या अकॉर्डिंग टू तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे. हे तुम्ही बघू शकता आता तेल चांगला तापला आहे. आता त्याच्यात हा सगळा उभा चिरून घेतलेला कांदा टाका आणि चांगला परतून घ्या. हे कांदा परतत असतानाच तुम्ही वरतून थोडं कढीपत्ते टाका, 4-5 हे, आणि चांगलं परतत राहा. आता हा आपला कांदा बऱ्यापैकी परतून झाला आहे. आता ह्याच्यात आपण थोडं आलं लसूण पेस्ट टाका, चांगलं स्टिअर करून घ्या. आता आपल्या या कांद्याच्या मिश्रणामध्ये आपण हे सर्व आपले मसाले घेतले होते ते टाका. सर्वात प्रथम थोडंसं मीठ टाका, थोडंसं हळद, लाल मसाला, मग हळद, जिरापूर आणि धनेपूड, हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्या. हे मसाले सगळे एकत्रित करून घ्या, चांगलं एकजीव झाले पाहिजेत. हे तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि हे मिरचीचं मिश्रण चांगलं परतून झालं आहे. तरी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा आणि एक त्याला एक चांगली एक उखळी येऊन द्या या मिश्रणाला. तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला एक उखळी आलेली आहे. आता ह्याच्यात जे आपण चिकन जे रोस्ट करून घेतलेलं ते सगळं टाकून घ्या आणि चांगलं स्टिअर करा. हे असं खूप इझी चिकन आहे आणि खूप छानही लागतं. ह्याला आता ड्राय होईपर्यंत शिजवत राहा, एक झाकण लावून ह्याला 10 मिनटं तरी असं शिजून द्या. हे तुम्ही बघू शकता आपलं चिकन मस्तपैकी ड्राय झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं कोथिंबीरने गार्निशिंग करून घ्या आणि आपलं चिकन रेडी झालं. एका प्लेटमध्ये काढून घ्या. मित्रांनो, आपली ही घी रोस्ट चिकनची रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही नक्कीच ही ट्राय करा आणि आम्हाला कळवा. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.